नमस्ते मंडळी स्वागत आहे माझ्या अशा एक नवीन व्लॉगमध्ये. मंडळी बाहेर आलो तोपर्यंत बघतोय का एवढं कडक ऊन पडलेलं. माझ्या मनात तर आईस्क्रीम खायचा विचार होता. तोपर्यंत भावानं आणून दिली पैसे आणि म्हणला भैया मम्मीनं पैसे दिली ती आईस्क्रीम खायला. मग आम्ही चाललेलो आईस्क्रीम खायला. भावाला म्हणलं मी चालवतो सायकल. भाव म्हटला नाही चालवतो मी. किती तर त्याला रिक्वेस्ट केली.